ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. कोकण रेल्वेवरील महत्त्वाचं स्थानक असलेल्या कुडाळ रेल्वे स्थानकाच्या बाहेर करण्यात आलेल्या भव्य सुशोभीकरणाची सध्या कमालीची दुरवस्था झाली आहे. हे सुशोभीकरण आता देखभाली अभावी पूर्णपणे कोमेजून गेले असून जनतेच्या टॅक्सच्या स्वरूपातील पैसा वाया जात असल्याचा संताप व्यक्त होत आहे.